मी अनुराधा तांबोळकर, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या बऱ्याच व्यूअर्सनी मला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार कसे करायचे याच्याबद्दल विचारलं होतं, त्यामुळे आज आपण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार कसे करायचे, त्याची पूजा कशी करायची, त्याकरता काय काय साहित्य लागतं याबद्दल सगळी माहिती घेणार आहोत. तर चला बघूयात काय काय साहित्य लागतं, ते काय काय तयारी लागते ते बघूयात. हे हळकुंड आहे, बदाम, अक्षता, नंतर हळद, कुंकू, कापूर, अष्टगंध ही पोथी असते श्री महालक्ष्मी महात्म्याची, त्या ती पोथी लागेल. तांदूळ लागतील आणि विड्याची पानं आहेत, हा लक्ष्मीचा फोटो आहे, ही पाच फळं आहेत. नंतर ही फुलं आहेत, हे माळावस्त्र आहे, निरांजन, त्याच्यात आपण फुलभात लावली आहे, ती देवीला घालायला दागिने, मंगळसूत्र, हे मंगळसूत्र आहे देवीला घालायला दागिने आहेत, हा नारळ आहे. आता पहिल्यांदा आपण काय केलं की ह्याच्याखाली रांगोळी काढून घेतली, बरं का, त्यावर एक छोटासा चौरंग ठेवला आहे, हे कापड घेतलं आहे आणि हे जे तांदूळ आहेत त्याचं असं थोडीशी रास करून घेतली. आता हा जो कलश आहे हा आपण ह्याच्यावर ठेवणार आहोत. कलशामध्ये आपण पाणी घातलेलं आहे, हे तांदूळ आहेत, नंतर चारी बाजूने आपण स्वस्तिक पण काढून घेतलं आहे. कलशामध्ये आपण एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षदा, फुलं आणि दुर्वा असं सगळं घालणार आहोत. नंतर ही आंब्याची पानं ह्याच्यामध्ये घालणार आहोत, बरं का. समजा पाच प्रकारच्या झाडांची पानं घातली किंवा त्याच्या डहाळ्या घातल्या तरीसुद्धा चालतात, विड्याची पानं घातली तरीसुद्धा चालतात, म्हणजे प्रत्येकाकडची प्रथा वेगवेगळी असते. विड्याची पानं किंवा आंब्याची पानं तर चालतातच, पण इतर आपले जे काही झाडं असतात त्या झाडांची सुद्धा पाच पाच पानं घातली किंवा डहाळ्या तोडून घातल्या तरीसुद्धा चालतात. तर पहिल्यांदा आपण आचमन करूयात आणि संकल्प करूयात. आता आपण ही सगळी तयारी करून घेतली, बरं का, म्हणजे कलश, त्याला हे छान आपण वस्त्र बांधलेलं आहे, गौरीला दागिने, नारळ आहे, नंतर हा नारळ, पाच पानं, पानं मी म्हटल्याप्रमाणे आंब्याची चालतात, विड्याची चालतात किंवा कुठल्याही पाच झाडांची चालतात, डहाळ्यासुद्धा लावतात, बरं का. असा हा गौरीला गजरा घातला आहे, माळावस्त्र आहेत, गळ्यामध्ये पण हार केला आहे. हल्ली बाजारामध्ये गौरीचा मुखवटा मिळतो, म्हणजे असं इथे समोर लावण्यासारखंच असतं, ते लावलं की गौर आणखीन छान दिसते, पण पूर्वीच्या काळी एवढं काही मिळत नव्हतं, त्यामुळे अशा पद्धतीनेच पूजा केली जायची. या बाजूला आपण जी पोथी आहे ती ठेवलेली आहे, पाच विड्याची पानं, त्यावर रुपाया, सुपारी, पाच फळं, हळकुंड, बदाम हे सगळं मांडलेलं आहे. समोर इथे आपण हा देवीचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यासमोर समोर हे आपण बांगड्या वगैरे जे आपलं आहे सगळं सौभाग्यवान वाण जे आहे ते त्याला आणि समयी आहे. इथे समोर जे ठेवलेलं आहे तो गणपती बाप्पा आणि अक्षदांवर ठेवलेला आहे. आता आपण सगळी इथं मांडणी केली, आता आपण पूजा करूयात. पहिल्यांदा आपण आपला जो गणपती बाप्पा आहे त्याची समयीला आपण गौरीला हळदी कुंकू वाहूया. हळदी कुंकू वाहूया, पण ही जशी पूजा करून घेतली तसंच आपण पोथीची सुद्धा हळदी कुंकू, अक्षत आणि फुलं वाहून सुद्धा पूजा केली आहे. आता आपण आपल्या महालक्ष्मीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवूया. आपण पहिल्यांदा मंडल करून घेऊया चौकोनी, नंतर दोनदा पाणी पिऊन, नंतर दोनदा पाणी पिळवून आपण नैवेद्य दाखवूया. आता आपला नैवेद्य दाखवून झाला आहे, आता आपण देवाला ओवाळून आरती करूया. ही आरती जी आहे ही दुर्गे दुर्गटभारी म्हटली तरी चालेल, नंतर पुस्तकांमध्ये महालक्ष्मीची आरती सुद्धा आहे, ती सुद्धा म्हटली तरी सुद्धा चालू शकते. संध्याकाळच्या वेळेला सवाष्णींना बोलवावं, हळदी कुंकू करावं,
नंतर त्यांची ओटी भरावी, त्यांना दूध साखरेचा त्यांना दूध साखर द्यावी, आणि आपण पोथ्या आहेत की नाही त्या सुद्धा सगळ्यांना द्याव्यात. कमीत कमी 7 सवाष्णी किंवा 7 कुमारिकांना बोलवावं असं म्हटलंय. पण दरवेळेला एवढ्या मिळतीलच असं नाही, जेवढ्या आपल्याला मिळतील तेवढ्यांना केलं तरी चालू शकतं. संध्याकाळी गोडाचा नैवेद्य करावा आणि आपल्या कुटुंबासमवेत नैवेद्य दाखवून जेवण करून आपला उपवास सोडावा. दुसऱ्या दिवशी काय करायचं की दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे झाल्यानंतर हे सगळं आवरून घ्यायचं, म्हणजे त्या डहाळ्या वगैरे आपण घराच्या पाच ठिकाणी ठेवायच्या, नंतर त्याचं विसर्जन करायचं. कलशामधलं पाणी जे आहे ते झाडांना किंवा तुळशीला घालायचं. नंतर सगळी पूजा आपली आवरून ठेवायची, जिथे आपण पूजा मांडलेली असते तिथे तीनदा हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा. हा जो नारळ आहे, म्हणजे जो आपण पूजेला वरती कलशावर ठेवलेला नारळ आणि तांदूळसुद्धा आपण चारही गुरुवारी वापरले तरीसुद्धा चालू शकतो. काही जणांनी मला विचारलं होतं की संबंध अखंड नंदादीप लावायचा का, काही हरकत नाही, लावला तरी चालतो, लावला तर उत्तमच आहे, समजा पूजेपुरता लावला किंवा संध्याकाळी लावला तरीसुद्धा चालू शकतो. असं चारही गुरुवार आपण हे करायचं, एखाद्या वेळेला अडचण आली तर मग आपण नाही केलं तरीसुद्धा चालू शकतो, म्हणजे उपास करायचा बरं का, पण पूजा मात्र दुसऱ्या कोणाकडनं तरी करून घ्यायची, फक्त आपण पूजा मात्र करायची नाही. चौथ्या गुरुवारी आपण याचं उद्यापन करायचं. उद्यापनाला नेहमीसारखी पूजा करायची. सवाष्ण ब्राह्मण शक्य असेल तर जेवायला बोलवायचे, सवाष्णींची ओटी भरायची, जसं आपण पहिल्या गुरुवारी केलं त्या पद्धतीने सगळे या उद्यापनाची सांगता करावी. आपण हे जे उद्यापन आहे हे किती वर्ष करावं किंवा काय असा काही नियम नाही आहे. तुम्हाला जितके दिवस शक्य असेल तितके दिवस आपण केलं, तितके वर्ष आपण केलं तरीसुद्धा चालू शकतं. कारण या व्रतामुळे आपल्या घरामध्ये सुख संपत्ती आनंद संपदा येत असते आणि हे महालक्ष्मीचं व्रत आहे, त्यामुळे ते दरवर्षी करायला सुद्धा काही हरकत नाही. मग सांगायचं राहिलं बरं का, ज्यावेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला गोगरा सुद्धा जरूर द्यावा. तसंच आपण पोथी वाचतो त्यावेळेला आपल्या शेजारी पाजारी जर कोणी असतील, येण्यासारखे असतील, तर त्यांनाही बोलवावं. घरातले जे त्यावेळेला हजर असतील त्यांनीही बसावं आणि मग आपण पोथी वाचन करावं. मला स्वतःला असा अनुभव आहे की ज्यावेळेला आपण पोथी वाचन अगदी मनोभावे करतो त्यावेळेला आपल्या जवळपास लक्ष्मीचा वास आहे याची जाणीव आपल्याला होते, किंवा तसं आपल्याला अगदी जाणवतं. त्या तऱ्हेने हे महालक्ष्मीचं जे व्रत आहे त्याची गुरुवारची पूजा आहे ती तुम्ही नक्की जरूर करा. देवाजवळ मी मनापासून प्रार्थना करते की सगळ्यांना सुख शांती आनंद आणि संपदा मिळो. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.